हॅलो, आज आपण वर्ग 9साठी सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2 चा पहिला प्रकरण म्हणजेच पुस्तकातील क्रमांक 6 चा प्रकरण पाहणार आहोत. क्लासिफिकेशन ऑफ प्लांट. Classification of plant. This is the science 2 chapter or class 9, and this is the first chapter of the science 2. In this classification of plant, there are main 3 subparts are included: kingdom Plantae, subkingdom Gymnosperm, and subkingdom Angiosperm. तीन मुख्य घटकांचा आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. एक आहे सृष्टी वनस्पती, दुसरी आहे सृष्टी अबीजपत्री वनस्पती, आणि तिसरं सृष्टी बीजपत्री वनस्पती. वनस्पतीच्या विषयी आपल्याला इथं वर्गीकरण कसं करायचं, वनस्पतीच्या विषयी माहिती पाहायची आहे. 8व्या वर्गामध्ये आपण क्लासिफिकेशन पाहिलं असेल. थोडंसं आठवू आपण. कॅन यू रिकॉल how have living organisms been classified? म्हणजे सजीव जे आहे त्या सजीवांचं वर्गीकरण आपण कसं करतो. सजीव म्हटल्याबरोबर आपण सजीव वनस्पती आणि सजीव प्राणी अशा 2 गटामध्ये आपण त्याचं वर्गीकरण करतो. आणि तिसरा वर्गीकरण आहे सजीवामध्ये सूक्ष्मजीव, मायक्रो ऑर्गॅनिझम्स, प्लांट्स, एनिमल्स अँड मायक्रो ऑर्गॅनिझम्स. अशा प्रकारे आपण यांचं वर्गीकरण करतो. तर आपल्याला या वर्गीकरणातून वनस्पतीचे वर्गीकरण आपल्याला पाहायचं आहे. यू हॅव ऑलरेडी स्टडीड द किंगडम मोनेरा, प्रोटिस्टा अँड फंगी ऑफ द 5 किंगडम क्लासिफिकेशन सिस्टम proposed by Robert Whittaker in 1959 for the study of living organisms. 8th क्लास मध्ये आपण पाहिलं असेल किंगडम मोनेरा, किंगडम प्रोटिस्टा आणि किंगडम फंगी. म्हणजे व्हिटकरची जी पंचपदी आहे, व्हिटकरने ज्या 5 सृष्टीमध्ये त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं वर्गीकरण केलेलं आहे, त्यात आपण मोनेरा, प्रोटिस्टा आणि फंगी यांचा अभ्यास केलेला आहे. तर या व्हिटकर आहे, ज्याला म्हणतो आपण रॉबर्ट व्हिटकर. या रॉबर्ट व्हिटकरनी अशा प्रकारे त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. त्याचा एक टेबल आपल्या ब्लॅकबोर्डवर दिलेला आहे. आपण त्या टेबलचं निरीक्षण करू. अशा प्रकारे लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या 5 किंगडम्स रॉबर्ट व्हिटकरने तयार केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते घटक येतात ते आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतील. तर इथं दिला आहे पहिला घटक काय, लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणजे सजीव सृष्टी आहे. आणि या लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये त्याचे 2 गट पाडलेले आहेत, प्रोकॅरियोटिक आणि यूकॅरियोटिक. प्रोकॅरियोटिक म्हणजे आदिकेंद्रकी पेशी, आदिकेंद्रकी जीव, आणि यूकेंद्रकी म्हणजे दृश्य यूकॅरियोटिक सेल किंवा यूकॅरियोटिक ऑर्गॅनिझम, दृश्य केंद्रकी ऑर्गॅनिझम्स. प्रोकॅरियोटिक आणि यूकॅरियोटिक. प्रोकॅरियोटिक म्हणजे ज्या वेळेस सजीवाची निर्मिती झाली त्यावेळेस हा जो सेल होता, या सेलमध्ये सगळे ऑर्गॅनिल्स एकत्र होते, सगळे मिक्स होते. त्यात आपल्याला केंद्र हा दिसत नव्हता क्लिअरली, म्हणून त्याला प्रोकॅरियोटिक म्हटलेलं आहे. जसं जसं त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होत गेलं, आपला सेल हा व्यवस्थित पाहायला मिळाला आणि सेलमधील प्रत्येक घटक हा वेगळा वेगळा पाहायला मिळाला, आणि त्यामुळे त्याला आपण यूकॅरियोटिक सेल म्हणतो. दृश्य केंद्रक आपल्याला स्पष्ट दिसू लागला, त्याला दृश्य केंद्रकी सेल म्हणतो. यूकॅरियोटिक सेलचे पुन्हा 2 भाग पाडले. एक आहे युनिसेल्युलर आणि दुसरा आहे मल्टीसेल्युलर. प्रोकॅरियोटिक दृश्य केंद्रकी जे आपलं आदिकेंद्रकी सजीव आहे, याच्यामध्ये आपल्याला जो घटक पाहायला मिळतो त्याला आपण मोनेरा हा किंगडम म्हणतो. मोनेरा किंगडम. यूकॅरियोटिक मध्ये युनिसेल्युलर आणि मल्टीसेल्युलर असे 2 सब डिव्हिजन पाहायला मिळतात.
युनिसेल्युलर इज अ प्रोटिस्टा, म्हणजे एक पेशी जे प्राणी आहेत त्यांचा जो किंगडम आहे त्याला आपण प्रोटिस्टा किंगडम म्हटलेला आहे. मल्टीसेल्युलर जे आहेत त्या मल्टीसेल्युलर मध्ये पुन्हा मग आपल्याला दोन घटक पाहायला मिळतात, ते दोन टाइप्स पाहायला मिळतात, विथ सेल वॉल, विदाउट सेल वॉल. जे ऑर्गॅनिझम्स आहेत ते सेल वॉल पेशीभित्तिका असलेले आणि पेशीभित्तिका नसलेले. त्याचे पेशीभित्तिका असलेले आहेत त्याचे पुन्हा आपल्याला दोन प्रकार पाहायला मिळाले, ऑटोट्रॉप्स अँड हेटेरोट्रॉप्स. म्हणजे जे सेल वॉल असलेले आहेत त्यांच्यामध्ये स्वयंपोषी आणि परपोषी असे दोन घटक आपल्याला इथे पाहायला मिळाले. तर ऑटोट्रॉप्स मध्ये प्लांटी ही किंगडम आपल्याला पाहायला मिळाला, वनस्पती हा किंगडम पाहायला मिळाला. हेटेरोट्रॉप्स मध्ये फंगी हा एक किंगडम आपल्याला पाहायला मिळाला. आणि विदाउट सेल वॉल ज्यांना पेशी जे आहे त्याला आवरण नसते, पेशीभित्तिका नसते, असा जो किंगडम आहे त्याला आपण एनामेलिया किंगडम म्हणतो किंवा प्राणी किंगडम, प्राणी सृष्टी असं म्हणतो. अशा प्रकारे या व्हिक्टरनी 5 किंगडम ची जी पंचपदी आहे ती तयार केली आणि त्यानुसार क्लासिफिकेशन केलं. पाहू आपण एक एक प्रकार. किंगडम प्लांटी, त्याला प्लांटी किंगडम हे इथं आहे ना, ऑटोट्रॉप्स. या प्लांटी किंगडम विषयी आपण माहिती घेऊ, ज्याला आपण मराठीमध्ये सृष्टी वनस्पती सृष्टी म्हणतो. कॅन यू टेल, काय विचारलं त्यांनी, विच आर द स्पेशल सेल ऑर्गॅनेल दॅट डिफरन्शिएट प्लांट सेल फ्रॉम एनिमल सेल. वनस्पती पेशीमध्ये असणारी अशी कोणती वैशिष्ट्यपूर्ण अंगके आहेत की जी प्राणी पेशीपेक्षा वेगळी आहेत. प्राणी पेशीमध्ये असलेल्या त्या अंगकापेक्षा प्राणी पेशीमध्ये असलेली जी ऑर्गॅनेल्स आहेत त्यापेक्षा ती वेगळी आहे. तर प्राणी पेशी आणि वनस्पती पेशी जर आपण पाहिलं तर वनस्पती पेशी ह्या त्याच्या दोन मुख्य घटक आपल्याला कळतात. एक तर वनस्पती पेशीला पेशीभित्तिका असते, सेल वॉल असते. दुसरा, वनस्पती पेशी ह्या ऑटोट्रॉप्स, वनस्पती ह्या ऑटोट्रॉप्स आहेत, स्वयंपोषी आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा ऑर्गॅनेल असतो ज्याला आपण क्लोरोप्लास्ट म्हणतो. आणि या क्लोरोप्लास्टमुळे ते काय करतात, फोटोसिंथेसिस रिएक्शन करतात आणि स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. तर ह्या दोन भाग, प्रामुख्याने हे दोन भाग आपल्याला त्या एनिमल सेलमध्ये पाहायला मिळत नाही. द ग्रुप ऑफ ऑटोट्रॉप्स लिव्हिंग organism having a eukaryotic cell with cell wall in the group of plants. म्हणजे प्लांट्स ओळखायचे आहेत आपण, काय म्हणायचं, पेशीभित्तिका युक्त आणि दृश्य केंद्रकी पेशी असणाऱ्या स्वयंपोषी सजीवांना किंवा सजीवांच्या समूहाला आपण वनस्पती असे म्हणतात. प्लांट्स हॅव बिकम ऑटोट्रॉपिक, स्वयंपोषी आहे. दे परफॉर्म फोटोसिंथेसिस विथ द हेल्प ऑफ क्लोरोफिल. फोटोसिंथेसिस रिएक्शन आपण 8 वर्गात 7 वर्गात पाहिजे, प्रकाश संश्लेषण क्रिया विथ द हेल्प ऑफ क्लोरोफिल इन द प्रेझेन्स ऑफ सनलाइट. सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात आणि क्लोरोफिलच्या मदतीने हे काय करतात, फोटोसिंथेसिस रिएक्शन करतात आणि कार्बोहायड्रेट्स तयार करतात, स्वतःचं अन्न तयार करतात. लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ऑफ किंगडम प्लांटी are the main source of food for all other living organisms. म्हणजे प्लांट किंगडम आहे, हा प्लांट किंगडम हा मेन सोर्स आहे अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सचा. म्हणून याला आपण प्रोड्युसर सुद्धा म्हणतो. दिस इज ऑल्सो प्रोड्युसर, हा एक उत्पादक आहे आणि या प्रोड्युसरवर बाकी सगळे सजीव, याच्यानंतरचे जे काही सजीव आहेत सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम या प्लांटवर जिवंत असतात. म्हणून याला म्हटलेलं आहे नॉट द मेन सोर्स ऑफ द फूड, हा अन्नाचा प्रमुख स्रोत म्हणून ओळखला जात असतो. ओके, नेक्स्ट, बेसिस फॉर क्लासिफिकेशन. वर्गीकरणाचा आधार, वर्गीकरण करताना त्यांनी काय आधार वापरलेला, बेसिस काय वापरलेला आहे, आपण बेसिस पाहणार आहोत. काय कोणते कोणते बेसिस त्यांनी वापरलेले आहे क्लासिफिकेशनचे बेसिस. Basis for classification.
क्लासिफिकेशन पहिलं बेसिस सांगितलेलं आहे. द प्रेझेन्स ऑर अब्सेन्स ऑफ ऑर्गन. प्रेझेन्स अब्सेन्स काय ऑर्गन. ऑर्गन म्हणजे वनस्पती किंवा जी वनस्पती आहे त्या वनस्पतीमध्ये काय ऑर्गन म्हणजे अवयव. अवयव आहेत किंवा नाही हे म्हणजे अवयव आहेत म्हणजे तो मल्टीसेल्युलर असेल, अवयव नाहीत म्हणजे तो युनिसेल्युलर असेल. म्हणजे युनिसेल्युलर आणि मल्टीसेल्युलर हे ओळखण्यासाठी आपल्याला प्रेझेन्स अँड अब्सेन्स ऑफ ऑर्गन या घटकाचा आपल्याला विचार करायचा आहे. देन द प्रेझेन्स और अब्सेन्स ऑफ सेपरेट कंडक्टिंग टिश्यू. दूसरा है प्रेजेंस अब्सेंस ऑफ कंडक्टिंग टिश्यू. कंडक्टिंग टिश्यू उती म्हणजे त्या वनस्पतीमध्ये वाहून रस वाहून येणाऱ्या, अन्न वाहून येणाऱ्या किंवा जल वाहून येणाऱ्या जे काही टिश्यूज आहेत त्या टिश्यूज आहेत किंवा नाही. अब्सेंस ऑफ कंडक्टिव्ह टिश्यू और प्रेझेन्स ऑफ कंडक्टिव्ह टिश्यू. कंडक्टिव्ह टिश्यूच्या दोन प्रकारचे आहेत, झायलेम अँड फ्लोएम. There are two conductive tissues. They supply the food and water. The next classification. Do the plant bear seeds? Absence, presence, seed. है ना. बिया म्हणजे त्याला बिया येतात का, बिया लागतात का. बिया येणारी वनस्पती आणि बिया न येणारी. फ्लॉवरिंग प्लांट्स अँड नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स. फ्लॉवरिंग प्लांट असतील तर त्याला बिया येतील, नॉन फ्लॉवरिंग प्लांट असतील तर बिया येणार. फ्लॉवरिंग प्लांट्स अँड नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स. अनदर क्लासिफिकेशन, वेदर इफ दे डू देन त्यांना बिया येत असतील, वेदर द सीड्स आर इनक्लोज्ड इन अ फ्रूट और नॉट is also the important criteria for classification. मग त्यांना बिया येत असतील तर त्या बिया सीड्स जे आहेत ते इनक्लोज्ड आहेत की ओपन आहेत. इनक्लोज्ड और ओपन सीड म्हणजे जे बी आहे त्याच्या भोवती आवरण आहे ज्याला आपण फळ म्हणतो, त्याच्यात बी असतात म्हणजे इनक्लोज सीड म्हणतो. आणि काही अशा वनस्पती आहेत की त्याला अशा प्रकारचं आवरण नसते, ओपन सीड असतात. तर ओपन सीड किंवा इनक्लोज सीड हा एक मेन कॅरेक्टर त्याच्यामध्ये पुन्हा वापरण्यात येत असतो. एट द हायर लेवल प्लांट द क्लासिफिकेशन क्रायटेरिया इज डिफरंट. Different characters are considered for classification. For example, depending upon the absence or presence of flower, fruits and seeds. हे जे आहेत फ्लावर, फ्रूट, सीड्स जे बहुवर्गीय वनस्पती आहेत, मोठ्या वनस्पती आहेत, त्यांच्यामध्ये हे जे तीन घटक आहेत यांच्यावरून सुद्धा आपल्याला त्याचे कॅरेक्टर क्रायटेरिया ठरवता येतो. फळं, फुलं आणि बिया या तीन कॅरेक्टरवरून आपण त्यांना कशा प्रकारे सांगू शकतो. तर ॲज क्रिप्टोगॅमस अँड फिनोलोगॅमस त्याने म्हटलं आहे की जर त्यांच्यामध्ये बिया येत असतील किंवा बिया येत नसतील, फुलं येत असतील किंवा फुलं येत नसतील तर त्याच्यावरून आपण त्यांना क्रिप्टोगॅमस अँड फिनोलोगॅमस, अपुष्प वनस्पती आणि सपुष्प वनस्पती या प्रकारे आपण त्याचे वर्गीकरण करू शकतो. डिपेंडिंग अपॉन वेदर सीड्स आर इनक्लोज्ड विदिन अ फ्रूट ऑर नॉट, म्हणजे जे सीड आहे ते फ्रूटच्या आतमध्ये आहे किंवा नाही आहे. फिनोलोगॅमस आर क्लासिफाइड ॲज जिम्नोस्पर्म अँड एंजिओस्पर्म. मग जे सपुष्प वनस्पती आहेत, फिनोग्रॅम्स आहेत, तर जर ते फिनोग्रॅम्स असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन प्रकार पाहायला मिळतील. फिनोग्रॅम्स मग ते जिम्नोस्पर्म्स आहेत की एंजिओस्पर्म्स आहेत. बीजपत्री वनस्पती आहे की आवृत्तबीजी वनस्पती की अनावृत्तबीजी वनस्पती आहे. एंजिओस्पर्म्स आर
further classified as monocot and dicot depending upon the number of cotyledons in seed. जर ते एंजिओस्पर्मिक असतील तर मग त्याला बिया आहेत. मग त्या बिया कशा आहेत? त्या बिया सारख्या दोन भागामध्ये त्याचे भाग पडतात का? त्याचे दोन सारखे भाग होतात का? म्हणजे आपण समजा वाटाणा घेतला, हरभरा घेतला, तर कोणती जाडवर्गीय वनस्पतीचे सारखे दोन भाग होत असतात. त्याला आपण डायकॉट म्हणतो, डायकॉटिलिडन्स म्हणतो. परंतु तांदूळ घेतलं, गहू घेतलं, त्या वनस्पतीचे आपण सारखे दोन भाग करू शकत नाही, ते मोनोकॉटिलिडन्स असतात. तर अशा प्रकारे डायकॉट आणि मोनोकॉट या प्रकारे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये त्याचं वर्गीकरण करता येतं. म्हणजे अबीजपत्री आणि बीजपत्री. बीजपत्री असेल तर मग त्याच्यात एक बीजपत्र आहे की द्विबीजपत्र आहे, आणि अबीजपत्री असेल तर मग त्याला आपण काय म्हणायचं, ट्रिप्टोगॅमस म्हणायचं. एका शास्त्रज्ञाचा परिचय दिलेला आहे तुमच्या पुस्तकात. कोणाचा? ज्यांनी वर्गीकरण केलेलं आहे वनस्पतीचं, तो आहे आयचर. In 1883, Eicher, a botanist, a जीवशास्त्रज्ञ आहे, वनस्पती शास्त्रज्ञ आहे, classified the kingdom plantae into two sub-kingdom. आयचरने वनस्पती सृष्टीचे दोन उपसृष्टीमध्ये वर्गीकरण केले. As a result, two sub-kingdoms, Cryptogamous, ज्याला आपण अबीजपत्री म्हणतो, and Phanerogamous म्हणजे बीजपत्री, were considered for plant classification. आणि आयचरच्या क्लासिफिकेशन नुसार फिनोरगॅमस आणि क्रिप्टोगॅमस, बीजपत्री आणि अबीजपत्री असे दोन प्रकारे त्यांचं वर्गीकरण त्यांनी केलं. आणि त्याच पद्धतीने मग वनस्पतीचं वर्गीकरण आपल्याला पाहायचं आहे. नेक्स्ट पार्ट, क्रिप्टोगॅमस. हो, पहिला भाग आहे क्रिप्टोगॅमस. म्हणजे क्लासिफिकेशन करताना आपण काय लिहायचं, प्लांटी. दोन गटामध्ये त्याने वर्गीकरण केलेलं आहे. एक आहे क्रिप्टोगॅमस आणि दुसरा फिनोरगॅमस. अबीजपत्री वनस्पती आणि बीजपत्री वनस्पती. आपण पहिलं पाहणार आहोत क्रिप्टोगॅमस. दिस इज द किंगडम and this is the sub kingdom. ज्याला आपण सब किंगडम म्हणतो. सब किंगडम, पहिला सब किंगडम क्रिप्टोगॅमस, अबीजपत्री वनस्पती. तर अबीजपत्री वनस्पती आपल्याला पाहायचे आहेत. आपण काय करायला पाहिजे? आपण पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याच्या दिवसामध्ये सहजपणे आपल्याला असे अनेक अबीजपत्री वनस्पती आपल्याला पाहायला मिळतील. सर्च फॉर अ पॉन्ड विथ अ ग्रीनिश वॉटर. सतत वाहणारे जे पाणी असतो, नदी नाले काठे असतील किंवा तलाव असेल, तर तसं तुम्हाला त्या जमलेल्या पाण्यामध्ये सुद्धा हिरवळ दिसते, है ना. हिरव्या रंगाचे असे आपल्याला तर पाण्यावर जमलेले दिसतात, पाण्याच्या खाली जमलेले दिसतात. कलेक्ट सम ऑफ ग्रीन फायबर्स फ्रॉम द वॉटर. ते ग्रीन फायबर्स आहेत अशा प्रकारचा आपल्याला तंतुमय लागतात, ते कलेक्ट करा. आणि ते कलेक्ट केलेले फायबर्स आहेत ते आणायचे लॅबोरेटरीमध्ये आणि त्याच्यातील एक तंतू काढायचा आणि त्या तंतूचं ऑब्झर्वेशन करायचं. त्या थ्रेड लाईक स्ट्रक्चरचं आपण ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला त्याच्यात क्रिप्टोगॅमस या वर्गातील एक वनस्पती पाहायला मिळते, जिला आपण स्पायरोगायरा असे म्हणतो. काय म्हणतो? स्पायरोगायरा. स्पायरोगायरा वनस्पती. स्पायरोगायरा नावाची वनस्पती आपल्याला तिथे पाहायला मिळते. तर ही जी स्पायरोगायरा नावाची वनस्पती आहे ती जर आपण त्याचं मायक्रोस्कोपमध्ये अवलोकन केलं तर ती आपल्याला स्पायरोगायरा वनस्पती कशा प्रकारची दिसते ते आपल्याला या प्रकारे त्याच्यामध्ये
या प्रकारे आपल्याला ती स्पायरोगायरा वनस्पती त्याच्यात मध्ये केंद्रात दिसेल, न्यूक्लियस पाहायला मिळेल. न्यूक्लियस नंतर तिथं आपल्याला काही असे रिबिन्स लाईक स्ट्रक्चर्स पाहायला मिळतील. रिबिन्स लाईक स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतील. क्लोरोप्लास्ट ज्याच्यामध्ये असतात. पायरेनाइट्स आपल्याला इथे डॉट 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 पाहायला मिळतात. डॉट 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 ज्याला आपण पायरेनाइट्स म्हणतो, पायरेनाइट्स इथं पाहायला मिळतील. दिस स्ट्रक्चर इज द सेल वॉल, न्यूक्लियस, हे जे डॉट दाखवलेले पायरेनाइट्स, पायरेनाइट्स and this is the याला काय म्हणायचं आपण क्लोरोप्लास्ट. या प्रकारची डायग्राम आपल्याला मायक्रोस्कोप मध्ये पाहायला मिळते. स्पायरोगायरा किंवा चारा नावाची वनस्पती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही पाहिलं असेल गवतामध्ये, त्या पाण्यामध्ये वाढलेली गवतासारखी वनस्पती, झुपके झुपके आलेली वनस्पती, आलवा नावाची वनस्पती याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर हे असे काही वनस्पती आहेत की जे आपल्याला अपुष्प, अबीजपत्री, ज्याला म्हणजे बीज येत नाही अशा या वनस्पती आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. हे जे क्रिप्टोगॅमस आहे, या क्रिप्टोगॅमसचे प्रकार आपल्याला पाहायचे आहे. सी यू नेक्स्ट टाइप्स ऑफ डिव्हिजन्स. क्रिप्टोगॅमस वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये, 3 डिव्हिजनमध्ये त्याला विभागणी केलेला आहे. हॅलोफायटा, ब्रायोफायटा अँड टेरिडोफायटा. म्हणजे आपण तिन्ही ग्रुपचा अभ्यास करणार आहोत. नेक्स्ट क्रिप्टोगॅमस अँड देअर डिव्हिजन्स.